हॅलो स्टुडंट, MHT CET लेक्चर सिरीजमध्ये आपला नेक्स्ट चॅप्टर आहे डायव्हर्सिटी इन ऑर्गॅनिझम. हा लेसन 11th स्टँडर्डचा आहे. MHT CETच्या एक्झाममध्ये तुम्हाला 11चे काही लेसन येणार आहेत, तर 12चा पूर्ण सिलेबस असणार आहे. त्यामुळे 12thचं प्रिपरेशन करत असताना 11चे जे काही चॅप्टर्स MHT CETच्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत. त्याचाच भाग म्हणून आपण डायव्हर्सिटी इन ऑर्गॅनिझमचे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत की जे तुम्हाला MHT CETमध्ये विचारले जाऊ शकतात. या चॅप्टरमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला ग्रोथची डेफिनेशन लर्न करायची आहे. ग्रोथ इज द इन्क्रीज इन बॉडी मास ऑफ ॲन ऑर्गॅनिझम. सो ग्रोथ म्हणजे एखाद्या ऑर्गॅनिझमचं बॉडी मास जेव्हा इन्क्रीज होतं त्याला आपण ग्रोथ असं म्हणू शकतो. ग्रोथ ही जनरली दोन टाईपची असते, इंट्रिन्सिक आणि एक्सट्रिन्सिक. इंट्रिन्सिक म्हणजे जी ग्रोथ इनसाइड होते, जनरली लिव्हिंग ऑर्गॅनिझम इंट्रिन्सिक ग्रोथ शो करतात. तर एक्सट्रिन्सिक ग्रोथ म्हणजे जी ग्रोथ एक्सटर्नली होत असते. नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम लाईक माउंटेन्स एक्सट्रिन्सिक टाईप ऑफ ग्रोथ जनरली शो करतात. त्यामुळे ग्रोथ हे एक कॅरेक्टरिस्टिक फीचर लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं असतं असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर तुम्हाला रिप्रोडक्शनबद्दल ह्या चॅप्टरमध्ये दिलेलं आहे. व्हॉट इज रिप्रोडक्शन? द ॲबिलिटी ऑफ ॲन ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस ए यंग वन ऑफ इट्स ओन काइंड इज कॉल्ड ॲज रिप्रोडक्शन. पण असे पण काही ऑर्गॅनिझम आहेत की जे रिप्रोडक्शन शो करत नाही. त्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल देता येईल मल. सो तुम्हाला माहिती आहे हॉर्स आणि डॉंकी यांचं कॉम्बिनेशन केल्यानंतर जो ऑर्गॅनिझम प्रोड्यूस होतो त्याला आपण मल असं म्हणतो. सो ज्याला मराठीमध्ये खेचर असं म्हटलं जातं, तो जनरली स्टराईल असतो, तो रिप्रोडक्शन करू शकत नाही. त्यानंतर ज्या स्टराईल वर्कर बी असतात हनीबीजमध्ये, त्यासुद्धा या नॉन फर्टाईल असतात की ज्या रिप्रोडक्शन करू शकत नाही. त्यानंतर ह्युमन्समध्ये जे कपल्स इनफर्टाईल असतात, म्हणजे ज्यांच्यामध्ये गॅमेट्स प्रोड्यूस होत नाही किंवा ज्यांच्यामध्ये रिप्रोडक्शनची प्रोसेस ही कॅरी आउट केली जाऊ शकत नाही इन अब्सेन्स ऑफ गॅमेट, अशा कपल्सला आपण इनफर्टाईल ह्युमन कपल असं म्हणतो किंवा त्यांना स्टराईल कपल सुद्धा म्हटलं जातं. सो हे ऑर्गॅनिझम रिप्रोडक्शनची प्रोसेस दाखवत नाही. त्यामुळे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये रिप्रोडक्शन हे एक कॅरेक्टरिस्टिक प्रोसेस आहे असं आपण कन्फर्म सांगू शकत नाही. त्यानंतर मेटाबॉलिझम आणि सेल्युलर ऑर्गॅनिझम. Most of the living organism shows cellular organization as well as metabolism. What is metabolism? It is the combination of two reactions. One is anabolic reaction and the other one is catabolic reaction. So simple to complex form करणं म्हणजे anabolic reaction आणि complex to simple form करणं म्हणजे catabolic reaction. So या दोघंही रिॲक्शन सायमल्टेनियसली ज्या प्रोसेसमध्ये होतात त्या प्रोसेसला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो. आणि सेल्युलर ऑर्गनायझेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, न्यूक्लियस, रायबोझोम, मायटोकॉन्ड्रिया यासारखे जे सेल ऑर्गनेल सेलमध्ये प्रेझेंट असतात या पर्टिक्युलर स्ट्रक्चरच्या अरेंजमेंटला आपण सेल्युलर ऑर्गनायझेशन असं म्हणतो. लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे दोघंही फीचर्स शो करतात, पण काही असेल्युलर किंवा नॉन सेल्युलर सेल सुद्धा आउटसाइड द बॉडी म्हणजे इन विट्रो मेटाबॉलिक रिॲक्शन शो करतात. त्यामुळे मेटाबॉलिझम आणि सेल्युलर ऑर्गनायझेशन हे सुद्धा लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर जो नेक्स्ट टॉपिक आहे दॅट इज लिव्हिंग ऑर्गॅनिझम. सो लिव्हिंग ऑर्गॅनिझम आपण कशा पद्धतीने नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पासून डिफरन्शिएट करू शकतो हे तुम्हाला चॅप्टरमध्ये दिलेलं आहे. सो लिव्हिंग ऑर्गॅनिझम जनरली सेन्स करू शकतो किंवा तो सेन्सेशनची प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करतो, म्हणजेच तो रिस्पॉन्ड करतो टू द एक्सटर्नल स्टिम्युलाय. सो जे काही आपण सपोज एखाद्या व्यक्तीला आवाज दिला तर ती व्यक्ती जर आपल्याला रिस्पॉन्ड करत असेल याचा अर्थ त्याच्यामध्ये रिस्पॉन्स देण्याची ॲबिलिटी आहे. सो अशा व्यक्तीला आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम असं सुद्धा म्हणू शकतो. सो लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये जनरली ज्या बेसिक कॅरेक्टरिस्टिक दिसतात त्यापैकी पहिली कॅरेक्टरिस्टिक आहे की ती व्यक्ती सेन्स करू शकते, त्यानंतर ती एक्सटर्नल स्टिम्युलायला रिस्पॉन्ड करू शकते, त्यासोबतच ती कॉन्शियसनेस असते, म्हणजेच आजूबाजूला काय घडतं याबाबतचं पूर्ण ज्ञान त्या व्यक्तीला असतं, त्यालाच आपण कॉन्शियसनेस म्हणतो. सो असे फीचर्स असणाऱ्या ऑर्गॅनिझमला आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणू शकतो. हे तुम्हाला या ठिकाणी प्रिपेअर करायचं आहे. त्यानंतर चॅप्टरमध्ये तुम्हाला दोन डेफिनेशन्स दिल्या आहेत की ज्या फार इम्पॉर्टंट आहे. त्यापैकी पहिली डेफिनेशन आहे सिस्टमॅटिक. What is systematic? It is the study of organism with respect to their similarities and differences as well as their identification, nomenclature and classification. Actually ही डेफिनेशन टॅक्झॉनॉमीची आहे, पण या तीन टर्म्स मात्र सिस्टमॅटिक्समध्ये सुद्धा येतात. मी पुन्हा एकदा ती डेफिनेशन रिपीट करणार आहे. सिस्टमॅटिक is the study of similarities and differences of the organism as well as their identification, nomenclature and classification. And what is taxonomy? Taxonomy is the branch of biology which deals with the study of collection, identification, nomenclature, description and classification of plants and animals both. So
टॅक्झॉनॉमीमध्ये आपण कलेक्शन, आयडेंटिफिकेशन, त्यासोबतच नॉमेनक्लेचर, डिस्क्रिप्शन आणि क्लासिफिकेशन प्लांट्स आणि ॲनिमल्सचं करत असतो. तर सिस्टमॅटिक्समध्ये आपण बेसिकली त्यांच्या सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेसवरती फोकस करतो. सो हा बेसिक डिफरन्स सिस्टमॅटिक आणि टॅक्झॉनॉमीमध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट डेफिनेशन तुम्हाला जी टेक्स्टबुकमध्ये दिलेली आहे दॅट इज क्लासिफिकेशन. सो व्हॉट इज क्लासिफिकेशन? सो इट इज द सिस्टमॅटिक अरेंजमेंट ऑफ एन ऑर्गॅनिझम विथ रिस्पेक्ट टू वेल एस्टॅब्लिश सायंटिफिक प्लॅन. सो ऑर्गॅनिझम्सला आपण एका विशिष्ट कॅटेगरीमध्ये प्लेस करणं किंवा एखाद्या विशिष्ट ग्रुपमध्ये प्लेस करणं आणि त्यासाठी एखादा वेल एस्टॅब्लिश्ड सायंटिफिक प्लॅन आपण जर फॉलो करत असू तर त्या प्रोसेसला आपण क्लासिफिकेशन असं म्हणतो. क्लासिफिकेशन हा कन्सेप्ट सगळ्यात अगोदर ज्यांनी डिस्कवर केला त्यांचं नाव होतं A.P. कॅन्डॉल. सो ह्या सायंटिस्टचं नाव तुम्हाला प्रॉपरली लक्षात ठेवायचं आहे. सो अशा पद्धतीने चॅप्टरमध्ये दिलेले इंट्रोडक्टरी पॉईंट्स आपण आता स्टडी केले आहेत. यानंतर आपण स्टडी करणार आहोत 3 डोमेन्स ऑफ लाईफ. 3 डोमेन्स ऑफ लाईफ हा कन्सेप्ट सगळ्यात अगोदर कार्ल वूस यांनी 1990 मध्ये दिला. सो तुम्हाला सगळ्यात अगोदर हे सायंटिस्टचं नाव लक्षात ठेवायचं आहे. 3 डोमेन्स करत असताना ऑर्गॅनिझममध्ये प्रेझेंट असलेला रायबोझोमल RNAचं स्ट्रक्चर हे कन्सिडर करण्यात आलं होतं किंवा ऑर्गॅनिझममध्ये कुठल्या टाईपचा रायबोझोमल RNAचं स्ट्रक्चर प्रेझेंट आहे त्या बेसिसवरती 3 डोमेन्स हे क्लासिफाय करण्यात आले. या कन्सेप्टमध्ये टोटल 3 डोमेन्स असतात आणि 6 किंगडम असतात. ते या ठिकाणी मी टॅब्युलर फॉर्ममध्ये दिलेले आहेत, ते आपण स्टडी करूया. डोमेन्स बेसिकली 3 असतात. त्यामध्ये आर्की, बॅक्टेरिया आणि युकॅरिया हे 3 डोमेन्स आहेत. तर आर्कीच्या अंडर आर्की बॅक्टेरिया हे किंगडम येतं, बॅक्टेरियाच्या अंडर यू बॅक्टेरिया हे किंगडम येतं, युकॅरियाच्या अंडर टोटल 4 किंगडम्स येतात. त्यामध्ये फर्स्ट आहे प्रोटिस्टा, फंगाय, प्लांटी आणि ॲनिमेलिया. सो या ठिकाणी टोटल 6 किंगडम्स आहेत. नंतर रॉबर्ट व्हिटेकर यांनी 6 किंगडमचं क्लासिफिकेशन हे नंतर 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये त्यांनी कन्वर्ट केलं होतं. ते नंतर आपण पुढे बघणारच आहोत. पण या ठिकाणी 3 डोमेन कन्सेप्टमध्ये तुम्हाला 6 किंगडम आणि 3 डोमेन असतात हे सगळ्यात अगोदर माहिती पाहिजे. आर्की बॅक्टेरियामध्ये जे एक्झाम्पल आहे दॅट इज एन्शियंट बॅक्टेरिया. तर यू बॅक्टेरियामध्ये जे एक्झाम्पल आहे दॅट इज ट्रू बॅक्टेरिया. सो कुठल्या कॅटेगरीमध्ये काय एक्झाम्पल आहे हे या चॅप्टरमधून तुम्हाला जास्त करून विचारलं जाऊ शकतं. यानंतर आपण टॅक्झॉन आणि कॅटेगरी या 2 डेफिनेशन स्टडी करणार आहोत. सो टॅक्झॉन इज अ ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम विच रिप्रेझेंट कॉन्क्रीट युनिट ऑफ क्लासिफिकेशन. याला आपण टॅक्झॉन असं म्हणतो. तर कॅटेगरी इट इज नथिंग बट द रँक ऑर लेवल विच इज यूज टू डिनोट ए ऑर्गॅनिझम इन अ हायरार्की ऑफ क्लासिफिकेशन. सो क्लासिफिकेशन करत असताना ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन करत असताना आपण त्याला पर्टिक्युलर एक रँक किंवा लेवल जी मेन्शन करत असतो त्याला आपण कॅटेगरी असं म्हणतो. तर टॅक्झॉन हे कॉन्क्रीट युनिट क्लासिफिकेशनचं रिप्रेझेंट करतं. टॅक्झॉन हा कन्सेप्ट सगळ्यात अगोदर H.J. लॅम यांनी 1948 मध्ये डिस्कवर केला. तर कॅटेगरीमध्ये सगळ्यात जी हायेस्ट कॅटेगरी आहे ती आहे किंगडम आणि जी सगळ्यात लोवेस्ट कॅटेगरी आहे ती आहे स्पेसीज. सो हे पॉईंट्स आपण या चॅप्टरमध्ये इंट्रोडक्टरी फॉर्ममध्ये स्टडी केले आहेत. हे तुम्ही नोट करून घ्या. हे तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट असणार आहे कारण बऱ्याच विद्यार्थ्याकडे मला असं वाटतंय की प्रोबॅबली 11चं टेक्स्टबुक सुद्धा नसणार आहे आणि जर असेल तर चांगली गोष्ट आहे. त्यातून सुद्धा तुम्ही हे पॉईंट्स मार्क करून लर्न करू शकता. पण जर तुमच्याकडे टेक्स्टबुक अवेलेबल नसेल तर हे पॉईंट्स तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यामुळे हे पॉईंट्स तुम्ही नोट करून घ्या. यानंतर जो नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करणार आहोत दॅट इज नॉमेनक्लेचर. द आर्ट ऑफ एन नेमिंग अन ऑब्जेक्ट इज नोन ॲज नॉमेनक्लेचर. एखाद्या ऑब्जेक्टला नाव देण्याची प्रोसेस म्हणजे नॉमेनक्लेचर. आता नॉमेनक्लेचर का गरजेचं आहे त्याचे 2 रिझन्स आहे. फर्स्ट, इट इज अन एड फॉर कम्युनिकेशन अँड सेकंड, इट इज हेल्प टू इंडिकेट द रिलेशनशिप. सो कम्युनिकेशन करण्यासाठी आणि एक प्रॉपर रिलेशनशिप एक्झिस्ट करण्यासाठी नॉमेनक्लेचर फार गरजेचं आहे. नॉमेनक्लेचर करण्याच्या 3 मेथडॉलॉजीज आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे व्हर्नॅक्युलर नेम, सेकंड वन इज सायंटिफिक नेम अँड द थर्ड वन इज बायनॉमियल नॉमेनक्लेचर. आता आपण 1 बाय 1 सर्व नॉमेनक्लेचर स्टडी करूया. सगळ्यात अगोदर व्हर्नॅक्युलर नेम्स बद्दल बोलूया. व्हर्नॅक्युलर नेम्स आर द लोकल नेम गिवन बाय लोकल पीपल इन देअर लोकल लँग्वेज. सो लोकल लोकांनी त्यांच्या लँग्वेजमध्ये एखाद्या प्लांटला किंवा ॲनिमलला जे काही नाव दिलेलं असतं त्याला आपण व्हर्नॅक्युलर नेम असं म्हणत असतो. इट इज सो इझी टू रिमेंबर अँड टू फॉलो. हे फार सोपं असतं त्यामुळे सगळीकडे व्हर्नॅक्युलर नेम्स हे जनरली फॉलो केले जातात. व्हर्नॅक्युलर नेममध्ये तुम्हाला जे टेक्स्टबुकमध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे दॅट इज इपोमोइया बटाटा. सगळ्यांनाच माहिती आहे मराठीमध्ये त्याला रताळू असं म्हणतात. पण डिफरंट लँग्वेजेसमध्ये त्याला काय म्हटलं जातं हे तुम्हाला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. इन इंग्लिश इट इज कॉल्ड ॲज स्वीट पोटॅटो. इन हिंदी इट इज कॉल्ड ॲज शकरकंद. In Assamese and Bengali, it is important. It is called as Mitha Alu. In Telugu, it is called as Kandamul. And in Kannada, it is called as Jinasu. And in Marathi, it is called as Ratalu. So, हे एक्झाम्पल तुम्हाला प्रॉपरली लर्न करायचं आहे. डिफरंट लँग्वेजेसमध्ये स्वीट पोटॅटोला काय म्हणतात याचं नाव तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर जे सेकंड एक्झाम्पल व्हर्नॅक्युलर नेममध्ये आहे दॅट इज लिली. सो लिली इज द टर्म विच इज यूज टू इंडिकेट डिफरंट बल्बस फ्लावरिंग
प्लांट्स. सो त्यामध्ये वॉटर लिली, स्पायडर लिली हे एक्झाम्पल येतात. त्यानंतर जे थर्ड एक्झाम्पल आहे विच ॲक्च्युली मिसलिडिंग टाईप ऑफ एक्झाम्पल आहे. त्यामध्ये स्टारफिश, जेलीफिश, सिल्वरफिश यांच्याकडे बघितल्यानंतर असं आपल्याला वाटतं की ही सर्व फिशेसची नावं आहेत. बट दीज आर नॉट द नेम्स ऑफ फिशेस, दीज आर द नेम ऑफ ॲक्वेटिक ॲनिमल्स. सो स्टारफिश, जेलीफिश आणि सिल्वरफिश किंवा वॉटर लिली आणि स्पायडर लिली हे आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रॉपर कम्युनिकेशन करत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं रिलेशनशिप इंडिकेट करत नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे व्हर्नॅक्युलर नेमचा. त्यानंतर आपण जी सेकंड मेथडॉलॉजी बघणार आहोत दॅट इज सायंटिफिक नेम्स. सायंटिफिक नेम्स आर ॲक्च्युली कॉल्ड ॲज पॉलिनॉमियल नेम्स. ही नावं फार मोठी असतात त्यामुळे ती लक्षात ठेवण्यासाठी फार अवघड असतं. सो दीज नेम्स आर ॲक्च्युली डिफिकल्ट टू फॉलो. त्यामध्ये जे एक्झाम्पल तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये दिलेलं आहे दॅट इज सिडा ॲक्युटा. ॲक्च्युली हे प्लांट बिलॉंग करतं मालवेसी फॅमिलीला. तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये या प्लांटचं जे काही सायंटिफिक नेम दिलेलं आहे जे फार मोठं आहे ते मी इथे मेन्शन केलेलं नाही आहे, ते एकदा बघून घ्यायचं आहे. त्याची पॉसिबिलिटी एक्झाममध्ये विचारण्याची फार कमी आहे त्यामुळे मी इथे मुद्दाम ते मेन्शन केलेलं नाही आहे. त्यानंतर जे थर्ड नॉमेनक्लेचर जे वाईडली फॉलो केलं जातं त्याबद्दल स्टडी करूया दॅट इज बायनॉमियल नॉमेनक्लेचर. बाय मीन्स टू अँड नॉमियल मीन्स नेम. सो या नॉमेनक्लेचरमध्ये जनरली 2 नावं असतात. त्यापैकी जे पहिलं नाव असतं दॅट इज कॉल्ड ॲज जेनेरिक नेम अँड द सेकंड नेम इज कॉल्ड ॲज स्पेसिफिक नेम. जेनेरिक नेम हे सिंपल नाऊन असतं तर स्पेसिफिक नेम हे एक ॲडजेक्टिव्ह असतं की जे नाऊनला डिस्क्राईब करतं. त्यानंतर जेनेरिक नेम हे ऑलवेज कॅपिटल लेटरने स्टार्ट होतं तर स्पेसिफिक नेम हे स्मॉल लेटरने स्टार्ट होतं. ही दोघं नावं मिळून जे काही वर्ड तयार होतो त्यामध्ये कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 13 एवढेच लेटर हवे. सो द लेटर्स रेंज शुड बी इन बिटवीन 3 to 13. त्यानंतर हे जे काही नॉमेनक्लेचर आहे हे सगळ्यात पहिले ज्यांनी आपल्या टेक्स्टबुकमध्ये यूज केलं त्यांचं नाव होतं कार्लस लिनियस आणि ज्या बुकमध्ये त्यांनी ते नॉमेनक्लेचर यूज केलं होतं त्या बुकचं नाव होतं स्पेसीज प्लांटरम. हे बुक 1753 मध्ये पब्लिश झालं होतं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे खूप साऱ्या नावांच्या शेवटी एक कॅपिटल लेटर मेन्शन केलेलं असतं. तुम्हाला एक्झाम्पल देता येईल या ठिकाणी. हे मँगोचं बायनोमियल नेम आहे मँगीफेरा इंडिका. यामध्ये हे जेनेरिक नेम आहे तर हे स्पेसिफिक नेम आहे आणि याच्या शेवटी बघा कॅपिटल यल लिहिलेलं आहे. सो व्हॉट दिस यल रिप्रेझेंट? दिस यल रिप्रेझेंट लिनियस. सो इट इज द नेम ऑफ ऑथर ऑर सायंटिस्ट हू डिस्कवर्ड दिस स्पेसिस. हे हा कॅपिटल यल म्हणजे सायंटिफिक किंवा ज्या ऑथरने हे नाव डिस्कवर केलं आहे त्याच्यासाठी त्याचं कॅपिटल लेटर हे कुठल्याही स्पेसिस नेमच्या नंतर हे लिहिण्याची एक पद्धत आहे. सो ही जी काही मेथड आहे द रायटिंग ऑफ कॅपिटल लेटर ऑफ ॲन ऑथर ऑर अ सायंटिस्ट आफ्टर द स्पेसिस नेम इज कॉल्ड ॲज सायटेशन. सो बऱ्याच विद्यार्थ्यांना सायटेशन म्हणजे काय हे माहिती नसतं पण टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला हे दिलेलं आहे. सो तुम्ही पुन्हा एकदा ते रिवाईज करून घ्या. त्यानंतर सिनॉनिम्सबद्दल बोलूया. खूप सारे प्लांट आहेत की ज्यांच्या स्पेसीज या सेम असतात. सो सेम स्पेसीज यूज फॉर द डिफरंट नेम्स ऑफ ॲन प्लांट ऑर ॲनिमल्स. सच नेम्स आर कॉल्ड ॲज सिनॉनिम्स. यामध्ये एक्झाम्पल देता येईल मँगीफेरा इंडिका आणि अझाडिरेक्टा इंडिका. बघा मँगीफेरा इंडिका हे मँगोचं नाव आहे तर अझाडिरेक्टा इंडिका हे नीमचं नाव आहे. दोघं प्लांट तुम्ही जर बघितलं तर जीनस हे वेगळं आहे पण स्पेसिस मात्र सेम आहे. सो सिमिलर स्पेसिस इज यूज फॉर द डिफरंट नेम. सो सच टाईप ऑफ नेम्स आर कॉल्ड ॲज सिनोनिम्स. सो त्या ठिकाणी मँगीफेरा इंडिका आणि अझाडिरेक्टा इंडिका हे तुम्हाला सिनोनिम्स आहेत असं म्हणू शकता तुम्ही. सो हे पॉईंट्स मार्क केल्यानंतर आपण ह्या चॅप्टरमध्ये जे काही रिमेनिंग पॉईंट्स आहेत ते डिस्कस करूया. त्या अगोदर तुम्ही हे सर्व पॉईंट्स नोट करून घ्या. यानंतर आपण आता 5 किंगडम क्लासिफिकेशन कन्सेप्ट बघणार आहोत. 5 किंगडम क्लासिफिकेशन सगळ्यात अगोदर रॉबर्ट व्हिटेकर यांनी 1969 मध्ये इंट्रोड्यूस केला. हे क्लासिफिकेशन करत असताना त्यांनी काही बेसिक कॅरेक्टरिस्टिक स्टडी केल्या होत्या. त्यामध्ये फर्स्ट सेल्युलर ऑर्गनायझेशन हे चेक करण्यात आलं वेदर द ऑर्गॅनिझम इज प्रोकॅरियोटिक ऑर युकॅरियोटिक. त्याप्रमाणे त्यांचं क्लासिफिकेशन केलं. त्यानंतर त्यांचं बॉडी ऑर्गनायझेशन सुद्धा त्यांनी व्हेरीफाय केलं होतं. त्यामध्ये ऑर्गॅनिझम युनिसेल्युलर आहे की मल्टीसेल्युलर आहे हे सुद्धा कन्सिडर केलं होतं. त्यानंतर त्याचा जो काही मोड ऑफ न्यूट्रिशन आहे वेदर द ऑर्गॅनिझम इज ऑटोट्रॉफिक ऑर हेटरोट्रॉपिक हे सुद्धा कन्सिडर केलं होतं. आणि लास्ट म्हणजे त्याची लाईफस्टाईल वेदर द ऑर्गॅनिझम इज प्रोड्युसर कन्झ्युमर ऑर डिकम्पोजर. यानुसारच त्यांनी 5 किंगडम क्लासिफिकेशन हे इंट्रोड्यूस केलं होतं. 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये जे 5 किंगडम आहेत ते आहेत किंगडम मोनेरा, प्रोटिस्टा, फंगाय, ॲनिमेलिया अँड प्लांटी. या ठिकाणी हे जे काही 5 किंगडम आहेत यांच्या या बेसिक कॅरेक्टरिस्टिक आहेत आणि त्यांचे जे एक्झाम्पल्स आहेत हे तुम्हाला फार इम्पॉर्टंट असणार आहेत. ते मी तुम्हाला क्विक रिव्हिजन नोट्समधून प्रोव्हाइड करणार आहे. या ठिकाणी मी ते मुद्दाम कव्हर केलेले नाही आहेत कारण की ते जर मी या ठिकाणी कव्हर केले असते तर हा व्हिडिओ फार मोठा झाला असता. त्यामुळे तुम्हाला हे पॉईंट्स क्विक रिव्हिजन नोट्समधून मी सेपरेटली प्रोव्हाइड करणार आहे. ज्यावेळेस मी क्विक रिव्हिजन नोट्सचा व्हिडिओ अपलोड करेल त्या नोट्समध्ये तुम्हाला हे सर्व पॉईंट्स या किंगडमचे जे आहेत ते तुम्हाला स्टडी करता येतील. त्यानंतर जो नेक्स्ट टॉपिक आपण घेतो आहे दॅट इज लायकेन. सो लायकेन ही टर्म सगळ्यात अगोदर थिओफ्रास्टस यांनी 300 BC मध्ये यूज केली होती. यू नो व्हेरी वेल BC मीन्स बिफोर क्रिस्ट. त्यानंतर लायकेन इज अ कॉम्बिनेशन ऑफ 2 कंपोनंट.
वन ऑफ देम इज अल्गल कंपोनंट व्हाईल द सेकंड कंपोनंट इज द फंगल कंपोनंट. सो लायकेन हा 2 ऑर्गॅनिझमच्या कॉम्बिनेशन पासून बनतो. त्यामध्ये एक ऑर्गॅनिझम अल्गी असतो तर दुसरा ऑर्गॅनिझम हा फंगाय असतो. अल्गल कंपोनंट जो लायकेन मध्ये प्रेझेंट असतो त्याला आपण फायकोबायोंट किंवा फोटोबायोंट असं म्हणतो, तर जो फंगल कंपोनंट असतो त्याला आपण मायकोबायोंट असं म्हणत असतो. अल्गल कंपोनंट मध्ये जे एक्झाम्पल आहे दॅट इज ब्ल्यू ग्रीन अल्गी और ग्रीन अल्गी, त्यामध्ये क्लोरोफायसी हे एक्झाम्पल तुम्हाला देता येईल. त्यानंतर फंगायमध्ये जे फंगल कंपोनंट यूज केले जातात दीज आर ॲस्कोमायसिटीज, ड्युटेरोमायसिटीज और बेसिडिओमायसिटीज. सो कुठले कंपोनंट्स आणि त्याचे एक्झाम्पल काय आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर लायकेनचे क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू फंगल कंपोनंट केलं जातं 3 क्लासेसमध्ये. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे ॲस्कोलायकेन, सेकंड इज बेसिडिओलायकेन अँड द थर्ड वन इज ड्युटेरोलायकेन. यामध्ये ॲस्कोमायसिटीज प्रेझेंट असतात, यामध्ये बेसिडिओमायसिटीज प्रेझेंट असतात, तर यामध्ये ड्युटेरोमायसिटीज हे फंगल कंपोनंट त्यामध्ये प्रेझेंट असतात, म्हणून त्यानुसार लायकेनला क्लासिफाय केलेलं आहे. हे क्लासिफिकेशन केलं एलिक्सोपॉलस आणि मिम्स यांनी 1979 मध्ये. सो हे क्लासिफिकेशन कोणी केलं त्या सायंटिस्टची नावं पण तुम्हाला प्रॉपरली माहिती पाहिजे. त्यासोबतच लायकेन्स हे अजून क्लासिफाय केले जातात त्यांच्या एक्सटर्नल फॉर्म किंवा ज्याला थॅलसचं ऑर्गनायझेशन असं म्हणतो. सो अकॉर्डिंग टू द थॅलस ऑर्गनायझेशन लायकेन्स आर क्लासिफाइड इन टू 3 क्लासेस. द फर्स्ट वन इज क्रस्टोज लायकेन, सेकंड इज फोलियोज लायकेन अँड द थर्ड वन इज फ्रुटिकोज लायकेन. सो यामध्ये जो क्रस्टोज लायकेन आहे इट इज प्रेझेंट ऑन द बार्क ऑफ प्लांट अँड त्याचे एक्झाम्पल आहे ग्राफिस अँड लिकॅनोरा. त्यानंतर जे फोलियोज एक्झाम्पल आहे पर्मेलिया आणि पेल्टिजेरा. पर्मेलिया तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपण मसाल्याच्या पदार्थांमध्ये जे काही दगडफूल यूज करतो त्याचं नाव आहे पर्मेलिया. त्यानंतर फ्रुटिकोज लायकेन, फ्रुटिकोज लायकेनचे एक्झाम्पल आहे क्लॅडोनिया आणि उस्निया. या व्यतिरिक्त सुद्धा 1-2 एक्झाम्पल अजून टेक्स्टबुकमध्ये दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला प्रॉपरली लर्न करायचे आहेत. या ठिकाणी फक्त मी 2-2च एक्झाम्पल प्रत्येक क्लासमध्ये मेन्शन केलेले आहेत. सो हे तुम्ही नोट करून घ्या. यानंतर आपण चॅप्टरचा जो काही एंड पॉईंट आहे तो डिस्कस करणार आहोत दॅट इज व्हायरस अँड व्हायरॉइड्स. आता आपण लायकेनचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स स्टडी करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात अगोदर लायकेन ॲज अ फूड बघूया. लायकेन कंटेन अ सबस्टन्स कॉल्ड लायकेनिन विच इज सिमिलर टू दॅट ऑफ कार्बोहायड्रेट, हेन्स लायकेन कॅन बी यूज ॲज अ फूड. त्यामध्ये जे अदर एक्झाम्पल्स आपण देणार आहोत त्यामध्ये पर्मेलिया, तुम्हाला थोड्याच वेळापूर्वी मी सांगितलं की पर्मेलिया म्हणजे दगडफूल विच कॅन बी युज्ड इन द प्रिपरेशन ऑफ सम चॉकलेट्स ॲज वेल एज सम पेस्ट्रीज. त्यानंतर लायकेन कॅन बी युज्ड ॲज अ फॉडर. फॉडर म्हणजे असं अन्न की जे जनावरांना खायला दिलं जातं. सो लायकेन ॲज अ फॉडर म्हणून जे एक्झाम्पल आहे त्यामध्ये क्लॅडोनिया, सिट्रारिया आणि पार्मेलिया हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर लायकेनचे खूप सारे मेडिसिनल युजेस आहेत की जे तुम्हाला CETसाठी सगळ्यात अगोदर प्रिपेअर करायचे आहे, कारण की यावर बरेच क्वेश्चन्स तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. त्यामध्ये लायकेन कॅन बी यूज ॲज अ अँटीबायोटिक. यू नो व्हेरी वेल अँटीबायोटिक आर नथिंग बट द मेडिसिन विच आर यूज टू किल द हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम विच आर प्रेझेंट इन अवर बॉडी. सो अँटीबायोटिक म्हणून उस्निया, त्यानंतर क्लॅडोनिया हे लायकेन्स यूज केले जातात. दीज आर ॲक्टिव्ह अगेन्स्ट ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया. सो हे ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट फार ॲक्टिव्ह असतात. त्यानंतर ट्युबरक्युलोसिस ज्याला आपण TB असं म्हणतो. सो TBच्या ट्रीटमेंटमध्ये लोबारिया आणि सिट्रारिया सारखे लायकेन यूज केले जातात. त्यानंतर हायड्रोफोबिया, ज्या लोकांना पाण्याची भीती असते, हायड्रो मीन्स वॉटर, फोबिया मीन्स भीती. सो ज्या लोकांना पाण्याची भीती असते त्या पाण्याच्या भीती दूर करण्यासाठी सुद्धा पेल्टिजेरा नावाचा लायकेन हा यूज केला जातो. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला एपिलेप्सीचं देता येईल. एपिलेप्सी ज्याला आपण मराठी भाषेमध्ये फिट येणं असं म्हणतो. सगळ्यांना माहिती असेल की काही लोकांना अचानकपणे त्यांची शुद्ध हरपते ज्याला आपण एपिलेप्सी असं म्हणतो. सो इट इज नथिंग बट द शॉर्ट अँड रिकरंट अटॅक ऑफ एपिलेप्सी. सो ते अवॉइड करण्यासाठी सुद्धा पर्मेलिया नावाचा लायकेन हा यूज केला जातो. त्यानंतर युरिनरी डिसीजेस ज्याला आपण युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन UTI असं म्हणतो, ते ट्रीट करण्यासाठी उस्निया नावाचा लायकेन हा यूज केला जातो. सो मेडिसिनल युजेस तुम्हाला प्रॉपरली लर्न करायचे आहे. त्यानंतर जे फोर्थ आणि लास्ट इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स आहे, व्हॉट आर द इंडस्ट्रियल युजेस ऑफ लायकेन. सो लायकेन कॅन बी युज्ड इन द प्रोडक्शन ऑफ अल्कोहोल ॲज वेल ॲज टॅनिंग अँड डाईंग इंडस्ट्री. सो टॅनिंग आणि डाईंग इंडस्ट्री जे जनरली टेक्स्टाईल इंडस्ट्रीज आहेत त्यामध्ये सुद्धा लायकेन्स हे यूज केले जातात. त्यानंतर आपण केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये आणि बायोलॉजी लॅबमध्ये जो लिटमस पेपर यूज करतो ॲज अन इंडिकेटर, तो लिटमस पेपर बनवण्यासाठी सुद्धा रोसेला आणि लॅसेलिया नावाचे लायकेन्स हे यूज केले जातात. त्यानंतर ऑर्सिन नावाची जी काही बायोलॉजिकल स्टेन आहे ती बनवली जाते O.अँड्रोजिना आणि O.टोर्टारिया या लायकेन्सपासून. सो तुम्हाला हे लायकेन्स जे आहेत त्यांची नावं प्रॉपरली लर्न करायची आहे. त्यानंतर परफ्युमरी इंडस्ट्री, त्यानंतर इंक इंडस्ट्री, कॉस्मेटिक्स, सोपच्या फॉर्मेशनमध्ये सुद्धा लायकेन्स यूज केले जातात. सो परफ्युमरी इंडस्ट्रीमध्ये जे लायकेन्स यूज होतात त्यांची नावं आहे इवर्निया आणि रॅमालिना. सो हे लायकेन्स तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर करा. त्यानंतर पेडोजेनेसिस ज्याला आपण
इकोलॉजिकल रोल ऑफ लायकेन असं सुद्धा म्हणतो. पेडोजेनेसिस मीन्स फॉर्मेशन ऑफ सॉइल. जे मोठमोठे रॉक्स असतात त्यांचं विदरिंग झाल्यानंतर म्हणजेच त्यांचे तुकडे झाल्यानंतर जे काही स्मॉल पीसेस बनतात त्या स्मॉल पीसेसवर लायकेन्स हे आपले ॲक्शन शो करतात, कारण की लायकेन्समध्ये ॲसिड सिक्रेट करण्याची ॲबिलिटी असते. सो त्या ॲसिड सिक्रेट केल्यामुळे त्या रॉकच्या पीसेसचं सॉईलमध्ये कन्वर्जन होतं आणि सॉईल फॉर्मेशनमध्ये लायकेन्स इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. सो त्या प्रोसेसला आपण पेडोजेनेसिस असं म्हणतो. दॅट इज द प्रोसेस बाय विच वेदरिंग ऑफ रॉक टेक प्लेस इन विच सॉईल फॉर्मेशन took place. So such a process is known as pedogenesis. So pedogenesis मध्ये सुद्धा लायकेन्स इकोलॉजिकल रोल प्ले करतात, हे तुम्हाला माहिती पाहिजे. बरेच विद्यार्थी याकडे दुर्लक्ष करतात, पण तुम्हाला ही टर्म प्रॉपरली लर्न करायची आहे. त्यानंतर आपण व्हायरसेस लर्न करणार आहोत. सध्या आपण जी काही सिच्युएशन सध्या एक्सपिरियन्स करत आहोत त्याला एक रिस्पॉन्सिबल आहे, तो म्हणजे व्हायरसेस आहे. एक्झॅक्टली राईट, तो आहे कोरोना व्हायरस. सो कोरोना व्हायरस एक्झॅक्टली काय आहे सो ते समजण्यासाठी आपण बाकीचे व्हिडिओ बघू शकतो, पण या ठिकाणी व्हायरसच्या काय ज्या बेसिक प्रॉपर्टीज आहेत त्या स्टडी करूया. व्हायरसेस सगळ्यात अगोदर अडॉल्फ मेयर यांनी टोबॅको मोझाईक व्हायरस हा इन्फेक्शियस असतो हे सगळ्यात डिस्कवर केलं. सो त्यांनी काय केलं की हा जो काही मोझाईक डिसीज होता तो त्यांनी टोबॅको प्लांटमध्ये स्टडी करण्यासाठी या मोझाईक व्हायरसचं जो काही एक्स्ट्रॅक्ट होता तो एक्स्ट्रॅक्ट या प्लांटला इंजेक्ट केला आणि इंजेक्ट केल्यानंतर त्या प्लांटमध्ये टोबॅको मोझाईक डिसीज हा कॉज झाला, म्हणून त्या व्हायरसचं नाव टोबॅको मोझाईक व्हायरस असं देण्यात आलं. सो हे जे काही एक्सपेरिमेंट त्यांनी परफॉर्म केला होता इट वॉज परफॉर्म इन 1886. त्यानंतर D.J. इवानोस्की यांनी 1892 मध्ये अडॉल्फ मेयरने जे काही एक्सपेरिमेंट केलं त्याला कन्फर्म केलं. त्यासाठी त्यांनी ह्या व्हायरसचा जो काही एक्स्ट्रॅक्ट होता तो एका फिल्टरमधून पास केला की ज्या फिल्टरमधून बॅक्टेरिया सुद्धा पास होऊ शकत नाही, पण तरी सुद्धा जो एक्स्ट्रॅक्ट त्यांनी फिल्टर केला होता तो एक्स्ट्रॅक्ट केलेला फिल्टर सुद्धा इन्फेक्शियस होता. यातून असं दिसून आलं की व्हायरसेस हे फारच अल्ट्रा मायक्रोस्कोपिक असतात की जे फिल्टरमधून सुद्धा पास होऊ शकतात की ज्या फिल्टरमधून बॅक्टेरिया पास होऊ शकत नाही. सो ही कॅरेक्टरिस्टिक इवानोस्की यांनी 1892 मध्ये स्टडी केली. त्यानंतर M.W. बिजेरिंग यांनी ॲक्च्युली व्हायरसला एक व्हेनम म्हणून संबोधलं किंवा त्याला व्हायरस व्हेनम म्हणून किंवा ज्याला पॉयझनस व्हायरस असं म्हणून काय म्हणूया आपण नेमिंग केलं, जे 1898 मध्ये झालं. त्यांनी त्यासाठी एक टर्म यूज केली होती. ती टर्म तुम्हाला एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. दॅट इज कंटॅजियम व्हायवम फ्लुडम. याला आपण कंटॅजिनस व्हायरस फ्लूड असं सुद्धा म्हणू शकतो. सो हे जी काही टर्म आहे ही टर्म तुम्हाला प्रॉपरली लक्षात ठेवायची आहे. ही टर्म सगळ्यात अगोदर त्यांनी यूज केली ते होते बेजेरिंग. त्यानंतर लुईस पाश्चर यांनी सगळ्यात अगोदर व्हायरस ही टर्म काय केली होती, कॉइन केली होती किंवा डिस्कवर केली होती. सो लुईस पाश्चर वॉज द सायंटिस्ट हू फर्स्ट टाइम यूज दिस टर्म कॉल्ड व्हायरस. त्यानंतर स्टॅनली यांनी 1935 मध्ये व्हायरसेस हे क्रिस्टलाइन फॉर्ममध्ये ऑब्टेन करून दाखवले आणि त्यासाठी त्यांनी जो व्हायरस सिलेक्ट केला होता इट वॉज TMV, दॅट इज टोबॅको मोझाईक व्हायरस. व्हायरसेसचे 3 टाईप असतात. द व्हायरसेस विच इन्फेक्ट प्लांट आर कॉल्ड प्लांट व्हायरसेस, व्हाईल द व्हायरसेस विच इन्फेक्ट ॲनिमल्स आर कॉल्ड ॲनिमल व्हायरसेस, while there are some viruses which infect or attack bacteria are called as bacterial viruses or bacteriophage. सो व्हिडिओच्या नेक्स्ट पॉईंटमध्ये आपण हे 3 व्हायरस आणि त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक स्टडी करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. यानंतर आपण आता व्हायरसचं क्लासिफिकेशन स्टडी करूया. व्हायरसेस कॅन बी क्लासिफाईड इनटू 3 कॅटेगरीज: plant virus, animal virus and bacterial virus. The viruses which attack and infect plants are called plant virus, while the viruses which attack and infect animals are called animal viruses, while the viruses which attack and infect bacteria are called as bacterial viruses. They are also called as bacteriophage. The term bacteriophage was first time given by Felix and D. Harrell. सो हे जे काही सायंटिस्ट आहे फेलिक्स डी हॅरेल यांनी सगळ्यात अगोदर बॅक्टेरियोफाज ही टर्म यूज केली होती. तर बॅक्टेरियल व्हायरस हे सगळ्यात अगोदर डिस्कवर करणारे सायंटिस्ट होते टॉर्ट. त्यांनी 1915 मध्ये सगळ्यात अगोदर बॅक्टेरियल व्हायरस हा डिस्कवर केला होता. आता यांचे बेसिक कॅरेक्टरिस्टिक स्टडी करूया. प्लांट व्हायरसमध्ये जे जेनेटिक मटेरियल असतं ते सिंगल स्टँडर्ड RNA असतं किंवा डबल स्टँडर्ड RNA असू शकतं. तर ॲनिमल व्हायरसमध्ये असणारं जेनेटिक मटेरियल आयदर DNA किंवा RNA असतं. त्यानंतर बॅक्टेरियल व्हायरसमध्ये जे जेनेटिक मटेरियल असतं ते ऑलवेज फिक्स असतं, दॅट इज DNA. त्यानंतर प्लांट व्हायरसचा जो काही शेप असतो दॅट इज रॉड शेप ऑर सिलेंड्रिकल ऑर बट इन ॲनिमल व्हायरस द शेप इज पॉलिहेड्रल अँड द बॅक्टेरियल व्हायरस हॅव्हिंग टॅडपोल लाईक शेप. त्यानंतर जी काही सिमेट्री प्लांट व्हायरस शो करतं ती असते हेलिकल सिमेट्री. तर ॲनिमल व्हायरस ही रॅडियल सिमेट्री शो करतात. तर सिमेट्रीचा पॉईंट हा बॅक्टेरियल व्हायरसमध्ये नाही आहे, पण त्यांचा शेप तुम्हाला मात्र प्रॉपरली लक्षात ठेवायचा आहे. बॅक्टेरियल व्हायरसेस किंवा बॅक्टेरियोफाज हे टॅडपोल सारखा शेप शो करतात.
त्यानंतर या ठिकाणी मी एक लिस्टिंग केलेली आहे की ज्यामध्ये लेफ्ट साईडला डिसीजेस आहेत तर राईट साईडला कुठल्या व्हायरसेसमुळे ते डिसीज होतात हे मेन्शन केलेले आहे. सो कॉमन कोल्ड इज कॉज्ड बाय रायनो व्हायरस, इन्फ्लुएन्झा इज कॉज्ड बाय मिक्झो व्हायरस, स्मॉल पॉक्स इज कॉज्ड बाय व्हेरिओला व्हायरस, मम्प इज कॉज्ड बाय पॅरामिक्झो व्हायरस, measles is caused by morbilli virus, poliomyelitis is caused by polio virus, yellow fever is caused by flavivirus, swine flu is caused by H1N1 virus, and the last AIDS, that is acquired immunodeficiency syndrome. This disease is caused by retrovirus which can be also called as HIV virus, that is human immunodeficiency virus. So कुठला डिसीज कुठल्या व्हायरसमुळे होतो याची लिस्टिंग तुम्हाला प्रॉपरली लर्न करायची आहे, कारण यावरती डेफिनेटली MHT CET मध्ये एक्झाममध्ये क्वेश्चन विचारला जातो. त्यानंतर या चॅप्टरमध्ये जो लास्ट पॉईंट आपण स्टडी करणार आहोत दॅट इज व्हायरॉइड्स. तुम्ही थिअरी एक्झाममध्ये 11th व्हायरस आणि व्हायरॉइडचा डिफरन्स नक्कीच प्रिपेअर केला असेल, पण व्हायरॉइडचे जे काही बेसिक कॅरेक्टरिस्टिक आहेत ते आता आपण स्टडी करूया. व्हायरॉइड इज दिस टर्म वॉज फर्स्ट टाइम डिस्कवर्ड बाय थिओडॉर डिनर इन 1971. सो थिओडॉर डिनर यांनी सगळ्यात अगोदर 1971 मध्ये व्हायरॉइड ही टर्म यूज केली होती. व्हायरॉइड कन्सिस्ट ऑफ सिंगल स्टँडर्ड RNA ॲज अ जेनेटिक मटेरियल अँड द शेप ऑफ व्हायरॉइड्स इज जनरली सर्क्युलर. सो व्हायरॉइडचा शेप हा सर्क्युलर असतो. त्यानंतर व्हायरॉइडमध्ये व्हायरससारखं आउटर लेअरला प्रोटीन कोट नसतं, ज्याला आपण कॅप्सिड असं म्हणतो व्हायरसेसमध्ये. ते प्रोटीन कोट जे कॅप्सिड असतं ते व्हायरसेसमध्ये प्रेझेंट असतं, पण व्हायरॉइडमध्ये मात्र असं कुठल्याही प्रकारचं प्रोटीन कोट प्रेझेंट नसतं. त्यामुळे व्हायरॉइड्स आर विदाऊट एनी प्रोटीन कोट. त्यानंतर जो फर्स्ट व्हायरॉइड डिस्कवर करण्यात आला दॅट पोटॅटो स्पिंडल ट्युबर व्हायरॉइड. सो हे व्हायरॉइडचं जे काही नाव आहे हे तुम्हाला प्रॉपरली लक्षात ठेवायचं आहे. शॉर्ट फॉर्म दॅट इज PSTV, पोटॅटो स्पिंडल ट्युबर व्हायरॉइड. हा एक व्हायरॉइड आहे की जो पोटॅटोमध्ये डिसीज कॉज करतो. त्यानंतर या व्हायरॉइडमध्ये टोटल 359 न्यूक्लियोटाइड्स आहे विच इज 10 टाइम लेसर दॅन दॅट ऑफ द जेनेटिक मटेरियल ऑफ व्हायरसेस. त्यानंतर एक्झाम्पल बघूया व्हायरॉइड्समुळे जे डिसीजेस होतात त्यामध्ये एक्झाम्पल आपल्याला देता येईल सायट्रस एक्झोकॉर्टिस, त्यानंतर कुकुंबर, बेल फ्रूट. सो हे डिसीजेस तुम्हाला प्रॉपरली जे व्हायरॉइड्समुळे होतात ते लर्न करायचे आहे. सो अशा पद्धतीने आपण डायव्हर्सिटी इन ऑर्गॅनिझम जो 11th फर्स्ट चॅप्टर आहे की जो MHT CETच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेला आहे तो मी या ठिकाणी तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट सांगून कंप्लीट केला आहे. आय होप तुम्हाला तो प्रॉपरली समजला असेल. हा चॅप्टर तुम्हाला प्रॉपरली लर्न करायचा आहे, कारण की 11th पोर्शन हा MHT CETमध्ये 20% पार्ट कव्हर करतो. म्हणजेच 100 आउट ऑफ 20 मार्क्स तुम्हाला 11th सिलेबस प्रॉपरली प्रिपेअर केल्यामुळे मिळणार आहेत. त्यामुळे 11th सिलेबस हा तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करावाच लागणार आहे. सो हे पॉईंट्स तुम्ही नोट करून घ्या आणि चॅप्टरमध्ये काही डिफिकल्टीज किंवा सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की शेअर करा.